उल्हासनगर पासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर वसलेले व उल्हास नदीपासून 1 किलोमीटर अंतरावर असलेले कांबा शहर सिद्धेश्वर मंदिराने प्रसिद्ध आहे. कांबा शहरात निवडणुकीची रणधुमाई सुरू असून प्रभाग क्रमांक 1 मध्ये पद्माकर रमेश शिरोसे आणि दीपिका संतोष खंबाळे हे निवडणुकीच्या रंगणात उतरले आहे. कांबा गावाचा जास्तीत जास्त विकास करणे हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून हे निवडणूक लढवीत आहे. निवडणुकीच्या प्रचाराला जोर धरला असून मतदार देखील त्यांना साथ देत आहे. टीव्ही रिपोर्टर तन्मय भोसले, मीडिया प्लस. नमस्कार, आम्ही कांबा ग्रामपंचायत वार्ड क्रमांक 1 चे उमेदवार मी श्री पद्माकर रमेश शिरोसे आणि या सौ दीपिका संतोष खंबाळे. आम्ही 1 नंबर वार्डातून 2021 ची सार्वत्रिक ग्रामपंचायतची निवडणूक लढत आहे. आम्ही ग्रामपंचायतीच्या वार्डामध्ये प्रत्येक नागरिकांच्या समस्यांचे तसेच विकास कामांचे पूर्ण करण्याची हमी देतो व आमच्याकडनं काही कामं राहिली असतील किंवा पूर्णत्वास न्यायची असतील तर आम्हाला त्याच्यासाठी तुम्ही मतदान रूपात मत देऊन सहकार्य करावं ही आमची इच्छा. निवडून आल्यानंतर पुढे वार्डामध्ये पूर्ण वार्डामध्ये प्युअर ब्लॉकचे बांधकाम करण्यात येईल. तसेच सर्व नागरिकांना 24 तास पाणी पुरवठा कसा होईल त्याकडे लक्ष देण्यात येईल. तसेच प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे रोड लाईटची व्यवस्था नाही तिथे रोड लाईटची व्यवस्था करण्यात येईल. नमस्कार, दीपिका संतोष खंबाळे, कांबा गावचे एक भागमध्ये उमेदवार पद्माकर शिरोसे, दीपिका संतोष खंबाळे हे दोन्ही आम्ही एक पॅनलमध्ये. माझी विषय आहे बस आणि पद्माकर शिरोसे आहे बस. जनतेसाठी जेवढं चांगलं करता येईल तेवढं आम्ही करू. आम्हाला मतदान करा आणि तुमच्या नम्र विनंती करते का जेवढं मतदान आनंदात करता येईल तेवढं करा आणि तुमच्यासाठी आम्ही काम करू. रमेश पद्माकर शिरोसे, दीपिका सुरेश खंबाळे बहुमतेने आम्हाला विजय करा.